नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पापलेट मच्छी फ्राय करतोय। हे बघा, त्यासाठी आपण इथे 2 पापलेट स्वच्छ करून त्याला ह्या प्रकारे कट लावून घेतले। आता सर्वप्रथम आपण याला मॅरिनेट करून घेऊया। आपण मीठ लावूया चवीनुसार। पाव चमचा हळद घेतले, 1 चमचा मालवणी मसाला, इथे अर्धा लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया। मसाले बघा मिक्स करून घेऊया आणि आता पापलेटला दोन्ही बाजूनी छान लावून घेऊया। हे बघा, हे जे कट आहे त्यामध्ये आपल्याला मसाला या प्रकारे भरून घ्यायचा आहे। हे पहा, या पद्धतीने अगदी सोपी रेसिपी आहे आणि छान लागतो या पद्धतीने मसाला लावला की। हे बघा, असे जे कट दिलेत आपण त्यामध्ये मसाला लावून घेऊया आपण। हे बघा, असं आतमध्ये पण लावायचं आपल्याला। हे पहा, इथे आपण पापलेटला छानपैकी मसाले लावून घेतलेले आहे। आता 5 मिनिटं ह्याला बाजूला ठेवूया, म्हणजे मसाले छान मुरले जातील। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। 5 मिनिटं झालेत आणि मसाले बघा छान मॅरिनेट झालेले आहेत। आता आपण पापलेटला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे आपण 3 चमचे बारीक रवा घेतलाय, त्याने छान कुरकुरीतपणा येईल। आता त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालूया आणि चिमूटभर मसाला घालूया। छान मिक्स करायचं आहे आणि आता हे पापलेटला लावून घेऊया। सर्व बाजूने आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे। हे पहा, या पद्धतीने आपण रवा लावून घेऊया दोन्ही पापलेटला। रव्याचं कोटिंग आपण छान लावून घेतले पापलेटला। आता लगेच फ्राय करून घेऊया। इथे तेलही छान गरम झालंय। आता आपण त्यामध्ये पापलेट सोडूया। साइडला आपण तेल सोडून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण पापलेट एका साइडनं छान फ्राय करून घेऊया। पापलेट बघा एका साइडनं छान फ्राय झालंय। आता आपण फिरवून घेऊया। आता दुसऱ्या साइडनेही आपण फ्राय करून घेऊया।
थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे. पापलेट बघा छान फ्राय झालाय. आता आपण काढून घेऊया. पहा आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.